मी आज तुम्हाला दुधीची खीर कशी करायची ते दाखवणार आहे। तर मी इथे आमच्या बाजूला ते शेतात केलेला दुधी आणला आहे बघा। तर हा दुधी काय करायचा म्हणजे पहिल्यांदा आपण या किसणीने किसून घ्यायचं आहे। तर हा पहिल्यांदा काय आपण याचे तुकडे करून आपण किसायचं, जसं आपण हे कसं किसतो काकडी त्या पद्धतीने। तर पहिल्यांदा हे तुकडे केल्यानंतर आपण ह्याची थोडीशी चव घेऊन बघायची आहे, हा कडू आहे का, कारण गुराने जर हा वेल चालतो तर कडू होतो। चांगला आहे हा। तर आता मी हा ना याचे किसून घेणार आहे, जसं आपण काकडी कसतो धोंडाच करण्यासाठी किसतो त्या पद्धतीने हा किसून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला पुढची कृती मी दाखवते। आणि दुधी जर कडू असेल तर तो विषारी असतो, हो खायचा नसतो, तर जास्त विषारी असतो। आणि हा दुधी ना खरं चांगला असतो तब्येतीला। काय काय लोक भाजी करतात किंवा याने कॅलेस्ट्रॉल लवकर कमी होतं। आता आपण भाजी आवडत नाही आम्हाला म्हणून मी दुधीचा आता हलवा करणार आहोत, एक खिरीसारखा। ते तुम्हाला नंतर कृती दाखवते। हे बघा ह्या पद्धतीने आपण साल नाही घ्यायची ह्याची, फक्त हा जो मधला गर आहे ना तो गरच आपण किसून घ्यायचा आहे। बघा ह्या पद्धतीने दिसतोय ना, ह्या पद्धतीने किसून घे। मी तर सगळा हा दुधी आहे तो किसून घेते। हे बघा अशा प्रकारे मी दुधी हा सगळा किसून घेतला आहे। हे बघा आता काय करणार आहे ते बघा, मी इथे गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहे। तुपावरती ना हा चांगला किस आहे तो जरा परतून घेणार आहे। आपण ठेवले आता हा जर म्हणजे त्या 3 वाट्या किस झालेला आहे। हे बघा हा चांगला परतून घेऊन ना मी वरती झाकण देऊन ना त्या झाकणावर वाफ देऊन शिजवणार आहे आणि मग आतमध्ये दूध घालणार आहे, साखर घालणार आहे आणि ड्रायफ्रूट। तर पहिल्यांदा हा चांगला परतून घेऊन आणि आपण चांगला तो वाफ देऊन झाकण ठेवून वाफ देऊन जरा मऊ करून घ्यायचा शिजून चांगला। हे असं परतला ना त्याचा एक वेगळा दुधीचा वास येतो ना तो कमी होतो, त्यासाठी असं परतून घ्यायचं आणि हिरवटपणा असा निघून जातो त्याचा। बघा तो अशा प्रकारे परतून घेतलं आहे आणि वर हे बघा झाकण ठेवते। त्याच्यात पाणी वगैरे काही ठेवायचं नाही। ह्या पद्धतीने गॅस थोडासा मीडियम ठेवूनच आपण ह्याला वाफ द्यायची आहे आणि मध्ये 2-2 मिनिटांनी जरा परतत राहायचं की तो मऊ होणार, कारण शिजायला हा एकदम हलका असतो। आता बघा 5 मिनटं झाली आहेत। बघा चांगला ह्याला आपण वाफ दिली होय ना, हे पाणी सुटले त्याला। आता काय करायचं, याच्यामध्ये आपण साखर घालायची आणि दूध घालायचं आणि मग चांगलं शिजवायचं आपल्या आवडीप्रमाणे। आता हे 3 वाट्या हा किस होता ना, तर कमी ते 2 वाट्या ते साखर घातली तर त्याला चांगली चव येणार आहे। आणि आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला कमी हवं असेल तर कमी गोड करायचं। आणि आता हे साखर घालून जरा आपण शिजूया थोडा वेळ आणि नंतर मग काय करायचं माहिती आहे, दूध घालायचं। एकदम घातले चालतं, पण मी काय करते माहिती आहे, जरा साखर घालून आणि शिजवते की ते आता ह्या किस आहे ना त्याच्यामध्ये साखर मुरली जाते चांगली, म्हणून आता मी अशीच त्याला वरती झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे। बघा आता साखर टाकून बघा 2-3 मिनटं आली आहे, ठीक आहे नाही, तशी साखर विरघळते बघायचा पाकच होईल। त्यामुळे आता मी दूध घालते। काय आपण मग दूध घातल्यानंतर आपल्याला मग आतमध्ये खवा, काय काय लोक खवा घालतात किंवा दूध पावडर घालतात, जी आपण दूध पावडर वापरतो चहासाठी वगैरे ती, पण तर हे असं घातल्यानंतर दूध घातल्यानंतर ती हे घालण्याची गरज नाही मला वाटतं, खवा किंवा दूध पावडर। तर आता आपण 3 वाट्या हे घेतलं होतं ना आणि साखरेने पाक झालाच होता त्याचा। आता नंतर हवं तर ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालायचे किंवा वरून घातले ते घालणार आहे, पण मी आता हे बघा काजू घेतले आहेत, या मनुका आहेत आणि ही चारोळी। तर हे मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि थोडीशी वेलची आणि ह्याला आता असं झाकण ठेवणार नाही वरती, असंच त्याला मी वाफ देणार, म्हणजे शिजवून घेणार आहे। बघा चवीप्रमाणे आतमध्ये वेलची। आता 5 मिनिटात आपला हलवा तयार होईल किंवा खीर दुधीची तयार होईल। बघा 3 वाट्या हे घेतलेलं आपण, काय ते किस घेतला होता दुधीचा, त्याच्यामध्ये आपण 1.5 वाटी साखर घातली, जास्त गोड नको म्हणून, आणि 2 वाट्या दूध घातले
आणि आतमध्ये सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे घालून वेलची घातली आहे आणि आता मी हे असंच झाकण नाही ठेवणार आहे, तर असंच शिजायला ठेवणार आहे. जरा घट्ट होईपर्यंत पण वाट बघूया. हां, हे आता असा घट्ट आपण केला की हा हलवा झाला. पण मी तुम्हाला आपल्याला जर पातळ हवं असेल तर आपण ते पातळ पण करू शकतो, जेणेकरून आपलं एकच आपल्याला ठेवायचं की आपला दूध या शरीराला फार उपयुक्त आहे. त्याने जास्तीत जास्त आपले कॅलेस्ट्रॉल शरीरात कमी होतात. म्हणून भाजी खा की तुम्ही खीर खा, तो आपल्या पोटात गेला पाहिजे. अशा प्रकारे ही आपली खीर तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आतमध्ये आणखी थांबवा. बघा, असं दूध पण घालून तुम्ही घेऊ शकता. बघा किती सुंदर त्याला कलर आला आहे तो बघा. लहान मुलांसुद्धा अशी आपण थोडीशी जास्त नाही भरवायची, की आपण त्यांना ही भरू शकतो. आणि लहान मुलं आवडीने खातात, कारण खीर म्हटलं की लहान मुलांना आवडते, हो की नाही, तर ती खाऊ शकतात. अशा प्रकारे म्हाताऱ्या माणसांसुद्धा ही चांगली आहे. आणि आपण तर मला वाटतं महिन्यात एकदा खायलाच हवी, कारण आपले कॅलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी आपण खूप काही प्रयत्न करतो कॅलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी, तर हे त्याच्यावरती चांगलं औषध आहे. तर मित्रांनो, आज स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्ताने आईने दुधी भोपळ्याची खीर केलेली आहे. तर ही खीर तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवरील इतरही विविध व्हिडिओ नक्की बघा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.